आहे. कसं प्रिपरेशन असेल तुम्ही कोण मान्यवर असतील काय सांगाल, आणि खरं असं 500 लोक आहेत एट टाइम बसतील एवढी व्यवस्था इथे असणार आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे रवी चव्हाण साहेबांची एक चांगली संकल्पना त्यांनी मांडली आहे की अगर आपण सातत्याने बघत असाल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले ज्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत, म्हणजे जिल्हा बँकपासून बाजार समित्या असतील, ग्रामपंचायती असतील, त्या सगळ्या निवडणुकींमध्ये भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे मोठ्या संख्येने लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत आणि ही सातत्याने होत चाललेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये म्हणजे कालपर्यंतच्या अर्बन बँक असो, जिल्हा मजूर संघ असो, तिथे पण भारतीय जनता पक्ष निवडून आलेला आहे आणि आज आमच्या जिल्ह्यामध्ये निर्विवाद सत्ता ही भारतीय जनता पक्षाची आहे. म्हणूनच उद्या सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते आहेत, केंद्रीय मंत्री सन्मान्य राणेसाहेब आहेत आणि अन्य सगळेच लोकप्रतिनिधी आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी राज्यभरातले ते आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन आज आमच्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष कुठल्या पद्धतीने ताकदीने वाढतोय, कोकणातली तळ कोकणातली जनता ही भारतीय जनता पक्षावर विश्वास दाखवून प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करते, हे सगळं चित्र आमच्या नेत्यांपर्यंत पोचावं. देवेंद्रजी असतील, राणेसाहेब असतील, रवी चव्हाणजी असतील, हे सगळेच नेतेजन एकत्र येऊन पाठीवर शाबासकीचे थाप पण देतील. त्याचबरोबर गेल्या 7 महिन्यामध्ये बाळासाहेबांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. रवींद्र चव्हाण साहेब स्वतः मंत्री आहेत आणि सरकार म्हणून जी जी कामं आम्ही जनतेसाठी केलेली आहेत, जो जो शब्द दिला आहे तो सगळे शब्द पूर्ण करण्याचं काम आमच्या राज्य सरकार आणि आमच्या केंद्र सरकारने केलेलं आहे. म्हणून हा आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झालेला आहे आणि म्हणूनच ही एक भव्य सभा उद्या आम्ही आयोजित केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रतिनिधी इथे उपस्थित असतील. जिल्ह्याच्या कानोकोपऱ्यातून किमान 50,000 कार्यकर्ते आज तुम्हाला इथे आज उपस्थित असतील आणि आमचे नेते मंडळी त्यांना मार्गदर्शन करतील आणि पुढची दिशा येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, येणारी आमदारकी आणि लोकसभा इथे जिंकायचं कसं आणि तिथे पण भारतीय जनता पक्षाचाच झेंडा लागला पाहिजे हा संकल्प घेऊन आमचे कार्यकर्ते इथून जाणार आहे. म्हणजे जसं बालेकिल्ला आणि हा सेटअप एक किल्ला बनवलेला आहे, म्हणजे कमळ पण दिसतंय, रेकॉर्ड ब्रेक सभा नाही. निश्चित पद्धतीने तुम्हाला बोललो की आतापर्यंत सिंधुदुर्गाने असंख्य रेकॉर्ड ब्रेक सभा बघितलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमी महत्त्वाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि उद्या परत एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक वातावरण भाजपमय झालेलं आहे. सन्मान्य राणेसाहेब हे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना जिल्ह्याचं पूर्ण वातावरण बदललेलं आहे. आज तुम्ही ह्या सभेची भव्य तयारी तुम्ही कानाकोपऱ्यातून बघितली असेल. रवी चव्हाणजी असतील, आमचे निलेशजी असतील, निलेश राणेसाहेब असतील, या सगळ्या आमच्या प्रमुख नेत्यांनी ताकद लावून आज ही भव्य सभा उद्या आयोजित होते. सर, तुम्ही आता जर बघायला गेलं तर ह्या सभेला महत्त्व यासाठी आहे की अंगणवाडीची जत्रा आणि आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षानं तशा अर्थानं सभा घेतली नव्हती, पण ही पहिल्यांदा अशी सभा होते, त्या दृष्टीने एक महत्त्व आहे. आणि त्यावेळी असं एक राजकीय पंडित म्हणतात की कुठंतरी शिवसेनेचं कोकणातलं जे कुठंतरी पाठबळ आहे त्याला थेट आव्हान देण्याचा प्रयत्न आता या निमित्तानं भाजप करतो, आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवतो. पाठबळ किंवा शिवसेना जी काय उद्धव ठाकरेची शिल्लक सेना राहिलेली आहे त्याची ताकद आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहिलीच नाही आणि हे काय राजकीय टीका म्हणून बोलत नाहीये. तुम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये जसं मी सांगितलं भारतीय जनता पक्षाचेच लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत. अंगणेवाडीकडे जत्रेला येणं हे सन्मान्य राणेसाहेबांनी 90च्या दशकापासून ही एक प्रथा पाडलेली आहे. मुंबईचा शिवसैनिक हा मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्गामध्ये कोकणात आला पाहिजे अशा पद्धतीची सुरुवात राणेसाहेबांनी शिवसेनेमध्ये असता केलेली होती आणि आता ती पिढ्यानपिढी वर्षानुवर्ष सुरू आहे. म्हणून अंगणेवाडीची जत्रा आणि मुंबईच्या चाकरमानी आणि सिंधुदुर्गची जनता हे एक वेगळं नातं आहे. येणारी मुंबई महानगरपालिका त्या दृष्टिकोनातून पण एक वेगळं नातं जोडण्याचा आमच्या लोकांचा प्रयत्न आहे. एक आठवण करून देण्याची आमचा प्रयत्न आहे की बाबा आज अगर आमचा कोकणाचा विकास भारतीय जनता पक्ष करू शकतो तर मुंबईचा पण विकास भारतीय जनता पक्षच करू शकतो. इथे सगळे लोकप्रतिनिधी अगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर पुढचा मुंबईचा महापौर हा भारतीय जनता पक्षाचाच असला पाहिजे
ही हाक आम्ही उद्याच्या आमच्या मतदारांना आणि उद्याच्या आमच्या लोकांना देणार आहोत. थँक्यू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.